भिवंडी स्थित जकात नाका तहसीलदार कार्यालय के सामने कोणार्क आर्केड बिल्डिंग के पहले माले पर पो गांव के प्रसिद्ध समाज सेवक तथा आगरी राजा प्रतिष्ठान के संस्थापक अध्यक्ष श्री तेजस रामदास पाटिल के जनसंपर्क कार्यालय का भव्य उद्घाटन ठाणे जिला के ज्येष्ठ नेते श्री आरसीजी पाटिल, सपा नेते रियाज आजमी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के तालुका अध्यक्ष गणेश कुलवी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के भिवंडी शहर अध्यक्ष शोएब गुड्डू खान तथा मान्यवरों के करकमलों द्वारा रिबन काट कर बड़े हर्षोल्लास के साथ किया गया। इस अवसर पर भारी संख्या में मान्यवरों के साथ साथ मित्र मंडली, नातेवाईक और समाज सेवकों ने उपस्थित होकर आगरी राजा प्रतिष्ठान के संस्थापक अध्यक्ष तेजस रामदास पाटिल, उपाध्यक्ष सुरेश कुलवी, सचिव मनोज ठाकरे, अंकित अग्रवाल को पुष्पगुच्छ देकर स्वागत किया और उनको शुभेच्छा दी। आजच्या गुरु पौर्णिमेच्या दिवशी फार शुभ दिवशी उद्घाटन ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो। आणि आगरी समाजाच्या राजाचं प्रशिक्षण म्हणजे आहे, म्हणजे ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये हा समाज फार मोठ्या संख्येने आहे, किंवा ह्या समाजाच्या फार अडचणी आहेत, शिक्षणाच्या अडचणी, पुढच्या भविष्याच्या दृष्टीने, त्यांच्या नोकरी धंद्याच्या दृष्टीने, म्हणून हा समाज जसा मोठा आहे तशा अडचणी पण मोठ्या आहे। हे प्रतिष्ठान याने काढले, या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून ह्या अडचणी सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे। जरी आज प्राथमिक त्यांचा आजफीस आज आपल्याला पाहायला मिळते, पण या प्राथमिक पुढे जाण्याची एक संधी प्राप्त करून देण्याच्या दृष्टीने हे ऑफिस खोललेलं आहे। या ऑफिसचा चांगला उपयोग समाजाच्या दृष्टीने करावा अशी मी त्यांना विनंती करतो। कारण या आगरी समाजाच्या दृष्टीने आपण आगरी भवन आपण अंजूर फाट्याला किती वर्ष झाले बांधतो, परंतु बहुसंख्येने कोणी मदत करत नाहीत, म्हणून ते 5-7 वर्षे झाली तरी त्याचं काम आता काम पूर्ण झालेलं आहे, उद्घाटनाचं काम बाकी आहे, म्हणजे 8 वर्षे त्या कामासाठी गेले। अशा गोष्टीकडे, लहानसन गोष्टीकडे आपण प्रत्येक आगरी समाजाच्या कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि समाज वाढवण्याच्या दृष्टीने समाजाचे त्या लोकांना सहकार्य करावा। आणि आजच्या दिवशी त्यांनी पूर्णिमेच्या दिवशी हा ऑफिस चांगला दिवस उगवलेला आहे। मला खात्री आहे या प्रतिष्ठानच्या मार्फत चांगल्या प्रकारे आगरी समाजाच्या सुखसोयींना त्यांची मदत होईल, मला आशा आहे, आणि ते करतील एवढीच मी त्यांना विनंती करतो। मला बोलवलात आणि मी खास मुद्दा म्हणून आठवणीने गुरुपौर्णिमेचा दिवस आहे म्हणून गैरहजर राहू नये, आणि सहसा मी एकदा आमंत्रण घेतल्यानंतर काही ना बोलत नाही, एवढा पाऊस पडत असतानासुद्धा मी आलो याच्यासाठी, कारण की प्रोत्साहन दिला पाहिजे लहानसन कार्यकर्त्यांना, हा खरा उद्देश आहे माझा। त्या दृष्टीने आपण आता ऑफिसला मला बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद। जय हिंद, जय महाराज। आमच्या समाजाचा लोकांना थोडा गायडन्स हवा आमच्या माध्यमातून आगरी समाजाला, तसेच शैक्षणिक व सामाजिक कामं आमच्यातून लोकांची घडावी। आणि आरसी पाटील साहेब आज आमच्या इथे आले, आमच्या विनंतीस मान देऊन त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत, आणि ते आमचे आदर्शच आहेत। कारण काय, या शहरातले आमच्या समाजातले सगळ्यात मोठे व्यावसायिक ते आहेत, आम्ही त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवतो आणि इतर मुलांनाही सांगतो त्यांच्याबद्दल किती किती मोठे व्यावसायिक आणि त्यांनी किती स्ट्रगल करून किती मोठा नाव याच्या आधी कमवलेलं आहे। प्रतिष्ठान जो है ओपनिंग हुई है, उसके लिए मैं तेजस रामदास पाटिल को बहुत बहुत शुभकामनाएं और मुबारकबाद पेश करता हूं, और अल्लाह ताला से दुआ करता हूं
कि तेजस को बहुत कामयाबी मिले, लोगों के सोशल वर्क करे, और ये हमेशा हम लोग के साथ जुड़े हुए हैं, 20-22 साल के हमारे ताल्लुकात हैं, और ये हमेशा सोशल वर्क करते आए, और ये अल्लाह ताला करे कामयाब हों ये और आगे बढ़े। बहुत बहुत शुभकामनाएं। मैं आपके माध्यम से संदेश देना चाहता हूँ कि काम करने के लिए आपको आमदार, खासदार, मंत्री होने की ज़रूरत नहीं। आपके दिल में अगर जज्बा है लोगों की खिदमत करना, तो आप बगैर किसी के पद पर रहे हुए भी काम कर सकते हैं। इसमें कोई ज़रूरत नहीं कि आपको, और ये काम करते आ रहा है। ये तेजस भाई हमारे बहुत मेहनत कर रहे हैं, और इंशाल्लाह कामयाबी इनको नसीब होगी इंशाल्लाह। नमस्कार। आज या ठिकाणी आगरी राजा प्रतिष्ठान या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय तेजसजी रामदास पाटील, तेजस भाऊ, त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन समारंभ आहे, त्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत आणि त्यासाठी मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वांचे विशेष आभार मानतो। तसेच संस्थेचे उपाध्यक्ष रुपेशभाऊ गुळवी आणि सचिव श्री मनोज ठाकरे आणि अंकित अग्रवाल या सर्वांचे विशेष आभार। आज या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर मित्रमंडळी, पदाधिकारी यांचेही विशेष आभार। कोणतीही संस्था जेव्हा आपण स्थापन करतो त्यामागे विशेष एक उद्दिष्ट असतं। असे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कार्यकारी मंडळ दिवसभर दिवसरात्र झटत असते। तशाच प्रकारे आगरी राजा हे नाव ऐकल्यानंतर शहारे येतात, अंगावर शहारे येणारं नाव आहे आगरी राजा। आगरी राजा म्हणलं की अंगावर खरोखर शहारे येतात। प्रेमळ, रांगडा, जीवाला जीव देणारा, चांगल्यात चांगला असे असणारे निष्ठावंत तसेच उदार नेतृत्व म्हणजे आगरी राजा होय। तसेच आपल्या या संस्थेचे अध्यक्ष तेजस भाऊ, रुपेश भाऊ, मनोज ठाकरे यांनी नव्याने स्थापन केलेल्या जनसंपर्क कार्यालयाचा सामान्य जनतेला सहकार्य लाभेल, त्यांच्यासाठी धोरणात्मक विकासात्मक कामे या संस्थेमार्फत करण्याचे उद्दिष्ट जणू डोळ्यासमोर ठेवून संस्था चालवण्याचा विडा या लोकांनी उचलला। या संस्थेमार्फत विकासात्मक, जनहितक, जनकल्याणकारी कामे व्हावीत अशी मी त्यांना विनंती करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो। आज एका चांगल्या दिवशी आगरी राजा प्रतिष्ठान या सामाजिक
संस्थेचे इथे आज कार्यालयाचे उद्घाटन होते. जरी ते आगरी राजा प्रतिष्ठान असले तरी बहुजन समाजाला घेऊन चालणारे आपले जे तेजनजी पाटील असतील आणि त्यांचे सहकारी मनोज ठाकरे असतील, रुपेश गुलवे असतील, अंकित अग्रवाल असतील, यांना मी या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या पुढील कार्यास एक संदेश देऊ इच्छितो की तुमचं ऑफिस किती मोठं आहे त्याच्यापेक्षा तुमच्या ऑफिसच्या बाहेर लोकांच्या चपला किती आहेत त्याच्यावर तुमचं कार्य डिपेंड असणार आहे. तर जेवढं सुसज्ज तुम्ही ऑफिस उभं केलं आहे तेवढ्याच सुसज्जतेने तत्परतेने लोकांची सेवा त्यांचे त्यांना मदत आणि सहकार्य तुमच्या या प्रतिष्ठानच्या वतीने हो अशी मी इच्छा व्यक्त करतो. याच्या आधीसुद्धा आगरीराजा प्रतिष्ठानतर्फे अनेक सामाजिक उपक्रम भिवंडी शहर परिसर तसेच ग्रामीण विभागात केले जातात. त्याच्यामध्ये दहीहंडी उत्सव असेल, शालेय मुलांना साहित्य वाटपचा विषय असेल किंवा कोणत्याही कार्यक्रमास त्यांचं एक सहकार्य नेहमीच तेजस पाटलांचं दिसून येतो आणि यापुढे हे कार्य ते अधिक जोमाने करतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद. आज खरोखरच आनंदाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेचा एक चांगला दिवस बघून तेजसदादांनी आगरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तेजस पाटील यांनी आज कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांच्या हातातून गोरगरिबांचा जे पण काम असेल ते त्यांनी मदत करून त्यांना प्रत्येकाला चांगले कामासाठी त्यांना प्रोत्साहन देण्याचे त्यांनी काम करावे आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. खरोखरच दादांचा स्वभाव खरोखरच अतिशय दिलदार स्वभावाचे आणि एक दोस्ती दुनियेतील राजा माणूस आहेत आणि आज त्यांनी एवढ्या चांगल्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ऑफिसचं उद्घाटन केलं. खरोखरच त्यांचा कार्य सफल होईल आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
प्रतिष्ठान जनसंपर्क कार्यालय की जो ओपनिंग हुई है, उनके चेयरमैन और हमारे तेजस पाटिल साहब और उनके पूरे साथियों को और जो भी इस संस्था के अंदर पदाधिकारी है, उन सबको मैं तहे दिल से मुबारकबाद देता हूँ और उम्मीद करता हूँ जिस तरीके से तेजस भाई आज इस शहर के लिए, ग्रामीण विभाग के लिए जो काम कर रहे हैं, सामाजिक काम में हमेशा ये आगे चल बढ़ कर हिस्सा लेते हैं। मैं इनको बहुत से मसले में देखा हूँ, खासकर गरीबों के मसले में ये बहुत चढ़ बढ़ कर हिस्सा लेते हैं, उनको मदद करने का काम करते हैं और ये संस्था के ज़रिए मैं समझता हूँ बहुत बड़ा काम हो सकता है इस शहर में। तो ये भिवंडी शहर जो है पावर लूम का शहर है, पावर अपने मजदूर तबके के लोग ज़्यादा हैं और मजदूर तबके के लिए बहुत बड़ा काम हो सकता है, बहुत बड़ी मदद हो सकती है इनकी संस्था के ज़रिए, ये मैं उम्मीद करता हूँ। और जहाँ तेजस भाई को उनकी टीम को हमारी ज़रूरत पड़ेगी, हम इनके साथ कंधे से कंधा मिला के इनके साथ में रहेंगे। आज उनकी ऑफिस की ओपनिंग हुई, कम से कम एक जगह है यहाँ, लोगों को आने जाने के लिए बहुत आसानी होगी। जो भी काम है इस शहर के विकास को लेकर, सामाजिक काम को लेकर, मैं समझता हूँ तेजस भाई पूरे दिल से काम करेंगे। ये मैं उनको अपनी वापस से मुबारकबाद देता हूँ। आगे राजा प्रतिष्ठान या संस्थेला माझा धन्यवाद, आणि त्याचे अध्यक्ष तेजस पाटील, तसं उपाध्यक्ष रुपेश गुलवी, सेक्रेटरी त्यांचे, यांना सगळ्यांना माझा धन्यवाद। आणि या ऑफिसचा एवढा मोठा काम होणार आहे का, इथे प्रांत ऑफिस आहे, इथे तहसीलदार ऑफिस आहे, इथे पोलीस स्टेशन आहे, इथे BDO ऑफिस आहे, आणि ग्रामीण भागांचे लोक येतील आणि त्यांची इथे सेवा होईल, याचा त्यांचा एक समाजाचं काम होऊन जाईल, म्हणून त्यांना पूर्ण शुभेच्छा असतील। Thank you.